नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। तर आज मी तुम्हाला प्रेशर कुकरमध्ये झटपट वरण बनवून दाखवणार आहे। तर जास्त न वेळ घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी इथे मी 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि आपण ह्यामध्ये पाणी वतून स्वच्छ धुवून घेऊयात। डाळ स्वच्छ धुवून झाल्यावर इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, 7 ते 8 असे मधोमध कापून घेतलेले हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला 1 मोठा टोमॅटो आणि कोथिंबीर हे असं सर्व साहित्य घेतले आहे। त्यानंतर इथे मी ऑलरेडी कुकर गरम करून ठेवलेला आहे। त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल वतून घेऊ। तेल गरम झाल्यावर अर्धा छोटा चमचा मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरा, क्रश केलेले 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, 2 चिमूटभर हिंग आणि 7 ते 8 मधून कापलेल्या हिरव्या मिरच्या घालू। त्यानंतर ह्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालू। हळद घातल्यावर आता आपण मिक्स करून घेऊ। मिक्स करून झाल्यावर ह्यात 1 मोठा टोमॅटो बारीक चिरलेला घालून मिनिटभर परतून घेऊ। आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि डाळ जी आपण धुवून ठेवली होती ती यामध्ये घालायची आहे। डाळ घातल्यावर आता आपण परत एकदा मिक्स करून घेऊयात। मिक्स करून झाल्यावर यामध्ये मी 1 ग्लास पाणी ओतून घेते। तुम्ही पाणी इथे तुम्हाला जेवढी डाळ हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी यामध्ये ओतू शकता। तर इथे आपली डाळ ढवळून झाल्यावर आता आपण यावर कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या करून घेऊयात। 4 शिट्ट्या झाल्यावर आता आपण कुकर ओपन करून घेऊ। त्यानंतर आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ। कोथिंबीर टाकल्यावर यामध्ये 1 ग्लास पाणी वतून ढवळून घेऊ। डाळ ढवळून झाल्यावर आता आपण ह्याला उकळी येण्याची वाट पाहू। तर इथे आपल्या डाळीला उकळी आलेली आहे आणि आपली डाळ एवढी पातळ झालेली आहे। जर तुम्हाला डाळ घट्ट हवी असेल तर तुम्ही ह्या डाळीमध्ये थोडंसंच पाणी ओता, कारण गरम गरम भाताबरोबर खायला अशी छान लागते। भाकरी बरोबर, चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकता। मस्त अशी आपली ही डाळ रेडी आहे। तर तुम्ही ह्या पद्धतीची डाळ ट्राय करा आणि डाळ कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।